program. हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला तिसरा अध्याय. अध्यायाचं नाव आहे कर्मयोग, कर्माचा योग. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. पुन्हा एकदा सगळ्यांना हरे कृष्णा. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला तिसरा अध्याय, तिसरा दिवस कर्म योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करून आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय सुरू करण्यापूर्वी माझा आपला प्रश्न असेल नेहमीप्रमाणे की आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं किंवा आपण दुसऱ्या अध्यायात काय पाहिलं. तुम्ही हँड रेस करू शकतात. हरे कृष्ण. आठवतंय काही कालच्या अध्यायात आपण काय पाहिलं. हा मोनाली माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. संख्यायोग अध्यायामध्ये आपण उपदेशाचे मुद्दे बघितले. विजय प्राप्तीसाठी भावंडांना मारून कसा आनंद निर्माण होईल मला, त्याचा प्रश्न पडलेला अर्जुनाला आणि त्याच्यावरती उत्तर देऊन त्यांचं समाधान केलं श्रीकृष्णांनी. त्यामध्ये हनुमानांचं उदाहरण आपण पाहिलं की त्यांनी जो
त्यांनी जी कृती केली होती लंकेमध्ये, पण ती अध्यात्माच्या बाजूने होती किंवा चांगल्या दृष्टीने होती. त्यामुळे त्याची गणना चुकीच्या कर्मात किंवा पापात मोजली गेली नाही. त्यामुळे तुझं कर्म तू केलं पाहिजे, असं अर्जुनाला श्रीकृष्णांनी सांगितलं. खूप छान माताजी. हरे कृष्ण. अजून कोणाला सांगायचं आहे? साधना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सांख्ययोग दुसऱ्या अध्यायात पूर्ण गीतेचा जो सारांश आहे तो त्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी सांगितलेला होता. खूप छान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर माताजींनी दोघही माताजींनी छान उत्तर दिलेलं आहे. आपण दुसऱ्या अध्यायामध्ये पाहिलं की दुसरा अध्याय होता सांख्ययोग गीतेचा सारांश, ज्याच्यामध्ये की भगवंतांनी अर्जुनाला अर्जुनाचे जे काही मुद्दे होते म्हणू शकतो किंवा जी कारणं होती की मी का युद्ध नाही करू शकत किंवा युद्धाची जी मानसिक तयारी म्हणा अर्जुनाची ती कुठेतरी मनाच्या दुर्बल्यामुळे किंवा काय तर त्यांनी युद्ध करण्यासच नकार दिला आहे युद्धभूमीवर येऊन. आणि मग त्यांनी काही आपापली मतं मांडली, कारणं मांडली आणि त्या कारणांचं निराकरण भगवंतांनी करताना भगवंतांनी कालच्या अध्यायामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये 3 मुद्दे मांडले. भगवंतांनी सगळ्यात पहिले सांगितलं की आपण आपली ओळख काय आहे, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि हे कुठेतरी सांगत असताना आत्म्याचा गुणधर्म काय आहे, तर आत्म्याचा गुणधर्म किंवा एका जीवाचा गुणधर्म काय आहे, तर एका जीवाचा गुणधर्म आहे की सेवाभाव. मग तो 84 लक्ष योनीमधल्या कुठल्याही योनीमध्ये जरी असला तरी मग मग तो सगळ्यांची सेवा करत असतो. तो अगदी आपल्या कुटुंबियांची सेवा करतो, राज्याची सेवा करतो, प्रजेची सेवा करतो. जे भक्त असतात ते भगवंतांची सेवा करतात. नाहीतर आपण नाही कोणाची केली तरी आपल्या इंद्रियांची सेवा तर आपण निश्चित करतो. इंद्रिय विषयांची सेवा आपण करतो. म्हणजे आपल्या एका जीवाचा जसा मिठाचा गुणधर्म काय आहे, मीठ कसं असतं खारट असतं किंवा साखर कशी असते गोड असते. म्हणजे तो त्याच्यापासून वेगळा नाही किंवा त्याची तीच ओळख आहे. तशा आपल्या आत्म्याचा आपण 7व्या अध्यायामध्ये शिकणार आहोत. तर आत्म्याचा स्वाभाविक गुणधर्मच तो आहे की सेवाभाव. आणि हे कुठेतरी भगवंत सांगत असताना मग आपण आणि म्हणून ते करत असतात. त्याला ते कर्म करण्यासाठी किंवा ती क्रिया करण्यासाठी आपल्याला एक शरीर मिळालेलं आहे, जे नाशवंत आहे. आणि म्हणूनच तिथे भगवंत सांगतायत की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. ही एक सगळ्यात मोठी भगवंतांनी आपली ओळख सांगितली. मग ते कर्म करायचं किंवा ती क्रिया करायची. तू एक क्षत्रिय आहेस. मग क्षत्रिय धर्माचं पालन तुला जर करायचं असेल तर तुला प्रजेचं रक्षण करणं, तुला राज्याचं रक्षण करणं, त्याच्यानंतर तुला धर्माचं रक्षण करणं, असं तुला वेगवेगळ्या तुला तुझी जे कर्म जे आहे, जे इति कर्म आद्य कर्म आपण म्हणू शकतो, तर ती तुला पार पाडायची आहेत. म्हणजे कुठेतरी भगवंत कर्मकांडाबद्दल सांगता आहेत की जे तुला करणं गरजेचं आहे. आणि ते करत असताना जर तू भगवंताला ते कर्म अर्पण केलं किंवा ते कर्माचं फळ जे आहे, फळाची अपेक्षा करू नकोस. भगवंत सांगता आहेत की मी युद्ध केल्यानंतर, मी शस्त्र उचलल्यानंतर समोरचा व्यक्ती एकतर तो जिंकेल किंवा मी जिंकेल किंवा कोणाचा मृत्यू होईल, कोणाला काय मिळेल, तू फळाची अपेक्षा करू नकोस. तुला फक्त इथे तू युद्धासाठी आलेला आहेस आणि ते तुझं कर्तव्य कर्म आहे. तुला राज्याचं रक्षण करायचं आहे, प्रजेचं रक्षण करायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुला धर्माचं रक्षण करायचं आहे. त्यामुळे तू धर्माच्या रक्षणासाठी तू ते कर्म करतो आहेस आणि ते माझ्या आनंदासाठी म्हणजे भगवंताच्या आनंदासाठी करतो आहेस किंवा तुझं हे कर्म जे आहे तू ते भगवंताला समर्पित करून कर. तर तू जेव्हा भक्ती योगामध्ये ते कर्म करशील तेव्हा त्याचा तुला पाप लागणार नाही किंवा दोष लागणार नाही, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि नंतर म्हणता आहेत की जेव्हा तुझा निश्चय दृढ असेल, जिथे निश्चय दृढ आहे तिथे कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु मनामध्ये येत नाही. पण मुळात जिथे निश्चयच दृढ नाही आहे, म्हणजे आपल्या मनामध्ये काहीतरी आपण प्रलोभनांना किंवा या भौतिक आपण
परिस्थितीमध्ये म्हणा किंवा ह्या भौतिक प्रपंचामध्ये आपण इतके वेढलेलो असतो आणि त्यामुळे आपण कुठलंही कर्म करत असताना आपल्याला मग हे असं झालं तर तसं होईल का? तसं झालं तर तसं होईल का? म्हणजे व्यवसायात्मिका बुद्धी आपण कालचा एक श्लोक बघितला होता आणि बहुशाखाम अशी जी बुद्धी असते, की जिथे निश्चय डळमळीत आहे, दोलायमान अवस्था होते आणि त्यामुळे त्याला असंख्य फाटे फुटतात. असंख्य मनामध्ये विचार येतात. अरे मग असं झालं तर? मग तो तसा करेल, मग त्याचं तसं होईल, असं तसं हे करत त्यामुळे जिथे निश्चय डळमळीत झालेला आहे, तिथे आपली ह्या मनाची अवस्था अशीच होणार आहे. असमंजस्य म्हणजे काय करायचं, काय नाही करायचं हे कळणारच नाही. आणि म्हणून भगवंत म्हणतात, की तू दृढ निश्चयाने माझी सेवा करायची आहे आणि माझ्या सेवेसाठी तुला कर्म करायचं आहे. हा एक निश्चय मनात ठेव आणि तू युद्धासाठी तयार हो. आणि हे सगळं सांगत असताना किंवा असा दृढ निश्चय कोण करू शकतो किंवा भगवंताची सेवा कोण करू शकतं किंवा हे करता करता तुला कर्मयोग करायचा आहे जे आपण आजच्या अध्यायात शिकणार आहोत. तर मग अशा सीताधीर मुनींची म्हणजे कर्म करता करता आपण कसं भगवंतापर्यंत पोहोचू शकतो किंवा आपण आत्मसाक्षात्कारापर्यंत पोहोचू शकतो किंवा भक्ती योगापर्यंत पोहोचू शकतो. तर असे जे असतात ते स्थिताधीर मुनी त्यांची लक्षणं सांगितली आहेत भगवंतांनी, की ते कसे वागतात, कसे बसतात, कसं त्यांच्या जीवनशैली काय आहे, हे सगळं कुठेतरी भगवंतांनी सांगितलं आणि त्यानंतर पारिवारिक परंपरा नष्ट होतील. भगवंत पुन्हा एकदा सांगताहेत, की वर्णसंकर म्हणजे जो कुठे माझं संपूर्ण कुटुंब इथे म्हणजे सर्व भावंड सगळे इथे युद्धभूमीवर आलेले आहेत आणि मग त्यांच्या माघारी त्यांच्या कुटुंबाचं काय होईल? त्यांच्या बायकांचं काय होईल? त्यांच्या मुलांचं काय होईल? त्यांच्या बायकांवर कोणी अत्याचार तर करणार नाही ना? तर असे अनेक प्रश्न मनात येऊन त्या अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न आलेला आहे, की वर्णसंकर तर होणार नाही ना? आणि मग त्याच्यावर भगवंत खूप छान सांगताहेत, की वर्णसंकर करायची होणार नाही. कारण तुम्ही तुमच्या हातात राज्य येणार आहे. राज्याची धुरा तुम्हाला सांभाळायची आहे. आणि त्यामुळे भगवंतांनी जो वर्णाश्रम जी योजना आखून दिलेली आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही राज्य केलं, राज्य सांभाळलं, तर निश्चित प्रत्येक जण आपापलं विहित कर्म करता करता भगवंतापर्यंत पोहोचेल. त्याचा हा जो भौतिक प्रपंच आहे तो करता करता तो अध्यात्माकडे वळेल असं कुठेतरी भगवंतांनी काल सांगितलं आणि आपण इथून पुढे लगेच आजच्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. आजच्या अध्यायाला मध्ये आपल्याला बघायचं आहे त्याग की कर्म. अर्जुनाचा प्रश्न आहे त्याच्यानंतर निष्काम कर्मयोग, ज्ञानयोग, कर्मकांड ते कर्मयोग, नेता सामान्य जनांसाठी एक आदर्श कसा असतो आणि आपल्यातला सगळ्यात मोठा शत्रू. मग आत्ताच आपण पाहिलं की म्हणजे कालच्या अध्यायामध्ये काय काय बघितलं त्याच्यात कुठेतरी भगवंत कर्म करायला सांगत आहेत आणि दुसरीकडे म्हणतायत एकीकडे म्हणतायत की कर्म करा, कृती करा आणि अर्जुनाला सांगतायत तू युद्धासाठी सज्ज हो, तयार हो, लढायला तयार हो. दुसरीकडे आहेत की दुसरीकडे सांगतायत स्थिताधीर मुनींची लक्षणं सांगताहेत की तू जो कर्म असं कर की मला अर्पण कर. आत्म्याचा जो आत्मा हा चिरंतन आहे आणि त्याचा स्थायी भाव काय आहे, त्याचा गुणधर्म काय आहे, तर सेवा, परमेश्वराची सेवा, परमेश्वराची भक्ती. मग हे सगळं मग एकीकडे तुम्ही सांगता आहात की कर्म करा, दुसरीकडे सांगता आहेत सीताधीर मुनींची लक्षणं सांगता आहेत आणि मग अर्जुनाचा गोंधळ उडालेला. अर्जुनाचा काय इथे बसल्याबरोबर आपला सुद्धा गोंधळ उडाला आहे की नेमकं हे दुसऱ्या अध्यायात काय सांगितलेलं आहे, नेमकं भगवंताला काय म्हणायचं आहे, कर्म करायचा की संन्यास घेऊन देवदेव करत बसायचं, वनात जाऊन रामराम करत बसायचं, नेमकं काय म्हणायचं आहे, एकम वद असा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि मग त्याच्यावर भगवंत खूप छान उत्तर देत आहेत. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मानसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचार स उच्यते. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. मग आता मला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे
की इथे तुम्हाला ह्या शेजारच्या चित्रामध्ये बघा काय दिसतं आहे? मला कोण उत्तर देणार? एक योगी आहेत. हं, त्यांच्या हातात कमंडूल आहे. त्याचबरोबरच सिगारेट आहे आणि हं. मोबाईलवर पण बोलतायत. ओके. खूप छान. माताजींनी अगदी बरोबर सांगितलं, वर्णन केलं, की शेजारच्या चित्रामध्ये तुम्हाला दिसतं आहे, की एक योगी आहेत आणि त्यांच्या हातामध्ये कमंडलू आहेत. म्हणजे त्यांनी वेश परिधान केलेला आहे, एका योग्याचा, एका साधूचा. पण दुसरीकडे काय आहे, की दुसरीकडे ते साधू जे आहेत त्यांच्या हातात सिगारेट पण आहे आणि त्यांच्या हातात ते दुसरीकडे मोबाईलवर बोलत आहेत. मग आता याला मिथ्याचार असं म्हणतात. मग मिथ्याचार म्हणजे काय, की अ, आपण कुठलंही कर्म करत असताना किंवा कर्मचा त्याग त्याग की अर्जुनाचा प्रश्न आहे, कर्म करायचा की त्याग करायचा? पण त्याग करायची पण एक वेळ असते, की कसा कुठल्या त्यागाची व्याख्या आहे, त्याग करायची एक वेळ आहे. हे हळू पुढे-पुढे आपल्याला समजणार आहे. पण इथे भगवंत सांगताहेत, की तुम्हाला अ, कर्म करायचं आहे आणि जर ते जर न करता तुम्ही सांगितलं, की मला संन्यास घ्यायचा आहे, मला त्याग करायचा आहे. मी ह्या भौतिक प्रपंचाचा त्याग करून मी जाणार, वनात जाणार, मी इकडे हिमालयात निघून जाणार वगैरे असं. तर तुम्ही ते करत असताना तुमचं तुमच्या इंद्रियांवर नियंत्रण आहे का? तुम्ही तुमचे कर्मेंद्रिय, तुमचे इंद्रिय विषय तुम्ही संयमित करू शकता आहात का? की फक्त एक शरीराला काहीतरी बंधन घालायचं आणि मग मात्र मन तुमचं जे आहे, ते पुन्हा भौतिक इच्छा आकांक्षांकडे आहे. तर हे जे आहे, असं जे वागणं आहे, ही जी वागणूक आहे, तर याला मिथ्याचार असं म्हटलेलं आहे. कुठल्याही गोष्टीची योग्य वेळ यावी लागते. संन्यासाची, त्यागाची ही एक योग्य वेळ आहे आणि म्हणून भगवंत सांगताहेत, की जो कर्मेंद्रिय संयमित करतो आहे, इंद्रिय विषयांचं चिंतन करतो आहे आणि पण मात्र त्याने असं असं दर्शवतो आहे, की मी एक संन्यासी आहे, मी योगी आहे. तर हा मिथ्याचार आहे. आणि उद्या जर तू असं ठरवलं, की मी युद्ध करणार नाही आणि मी वनामध्ये निघून जाईल आणि मी भगवंताची भक्ती करायला बसेन. पण जर उद्या एखाद्या वनामध्ये एखादा जर प्राणी आहे किंवा एखाद्या मनुष्य प्राण्यावर जर कोणीतरी अत्याचार करत असेल, तर तू एक क्षत्रिय आहेस आणि मग तू तुझा क्षत्रिय धर्म सोडशील का? तू त्याला त्याच्या अत्याचारापासून तू वाचवणार नाहीस का? तू शस्त्र धरणार नाहीस का? आणि जर तू शस्त्र धरलंस, त्याचा जर तू त्याला वाचवलंस, तर मग तू त्याग कशाचा केला? तू भौतिक प्रपंचाचा त्याग केला का? नाही. म्हणजे हा कुठेतरी मिथ्याचार आहे किंवा ही फसवणूक आहे, असं इथे भगवंत सांगताहेत. आणि मग आता आपण लगेच पुढे जाणार आहोत, की ही एक भरत महाराजांची गोष्ट आहे. भागवतम मधली ही कथा आहे. आपण 8व्या अध्यायामध्ये विस्तृतपणे बघणार आहोत. पण भरत महाराज हे सुद्धा त्यांनी जो वर्णाश्रम आपला धर्म आहे त्याप्रमाणे त्यांनी गृहस्थाश्रम आणि त्याच्यानंतर त्यांनी आपलं उत्तम पद्धतीने त्यांनी राज्य सांभाळलं आणि भरत महाराजांनी जेव्हा त्यांचं वय झालं म्हणा किंवा मुलं मोठी झाली, तेव्हा त्यांनी आपलं राज्य जे आहे ते मुलांकडे दिलं आणि ते वनामध्ये गेले. पण जेव्हा वनामध्ये गेले त्यांनी वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम याचा स्वीकार केल्यानंतर जेव्हा भगवंताची भक्ती कमळत होते किंवा ते जे काही कर्मविधी, पूजाविधी करत होते आणि मग मात्र पण ते करत असताना त्यांचं संपूर्ण मन जे आहे ते त्या विधींमध्ये, त्या मंत्रांमध्ये ते न अडकता त्यांचं मन कुठेतरी तुम्हाला शेजारी एक पाडस दिसतं आहे, एक हरणाचं पिल्लू दिसतं आहे, तर त्याच्याकडे त्याचं लक्ष आहे. म्हणजे 100% त्यांचं लक्ष ते जे हातात कर्म करत आहेत, त्याच्याकडे नाही आहे. तर कर्म हाताने सुरू आहे, पण मन मात्र दुसरीकडे आहे.
तर याला सुद्धा मिथ्याचार असं म्हणतात. आणि म्हणजे ही आपलीच आपण करणारी एक फसवणूक आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. त्यामुळे एक त्यागाची सुद्धा एक वेळ असते आणि म्हणून आपल्याला भगवंतांनी कर्माचं प्राधान्य दिलेलं आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, यस्तेंद्रियाणि मनसा नियमारभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोगम असक्त सविशिष्यते. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. मग आता इथे आपल्याला रुद्रप्रताप राजांची गोष्ट आहे. ही चैतन्य चरितामृत मधली गोष्ट आहे. आणि रुद्रप्रताप राजा हे सुद्धा कृष्णाचे खूप भक्त असतात आणि त्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचं असतं. त्यांनी ती अशी इच्छा बोलूनही दाखवली आणि तिकडे त्यांनी त्यांना निरोपही पाठवला, की मला राजांना दर्शनाला यायचं आहे म्हणून. पण चैतन्य महाप्रभू हे संन्यास आश्रमात होते आणि राजा प्रताप हे गृहस्थाश्रमी असल्यामुळे चैतन्य महाप्रभू शक्यतो गृहस्थाश्रमी यांना भेटत नसत किंवा त्यामुळे ते कुठेतरी भेट घडली नाही किंवा त्यांनी ती इच्छा त्यांची जी आहे ती त्यांनी ती सांगितलं की आपण होऊ शकत नाही भेट आणि म्हणून मग ते दर्शन होणार नाही ह्या अशी चिंता त्यांना लागून राहिली होती. पण मग त्यांचे जे अनुयायी आहेत चैतन्य महाप्रभूंचे त्यांनी त्यांना सांगितलं की हरकत नाही, तुम्ही चैतन्य महाप्रभू दरवर्षी पुरीच्या यात्रेला येतात, सहभागी होतात, तर तुम्ही सुद्धा त्या यात्रेमध्ये सहभागी व्हा, तुम्हाला महाप्रभूंचं दर्शन निश्चित होणार. आणि मग ते एक राजा कुठल्याही यात्रेमध्ये सहभागी झाला तर विचार करा आता तर तो कसा सहभागी होईल. पण राजा रुद्रप्रताप यांनी ते कृष्ण भक्त होते आणि त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचं होतं. तर त्यांनी त्या रथामध्ये रथाच्या म्हणजे पुरीचे रथ किंवा ची जी एक परंपरा आहे की ज्या रस्त्याने रथ जात असतो तो रस्ता स्वच्छ करायची एक पद्धत आहे किंवा परंपरा आहे. आणि मग ते राजा असून सुद्धा त्यांनी हातात झाडू घेतला आणि तुम्हाला इथे शेजारच्या चित्रात दिसत असेल तर मागून रथयात्रा जाते आहे, पण पुढे त्यांनी तो रस्ता साफ करण्याचं काम म्हणजे कुठल्याही मनामध्ये काहीही विचार नाही की मी एक राजा आणि मी कसं रस्ता साफ करू किंवा मी हातात कसा झाडू घेऊ. नाही, ते कसा अतिसामान्य माणसाप्रमाणे ते त्या रथामध्ये सामील झाले. त्यांनी ते सेवेचं कार्य घेतलं, सेवा करत एकीकडे कर्म करता आहेत आणि ते करत असताना त्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शनही झालं आणि त्यांनी त्यांना भरभरून आशीर्वादही दिला. म्हणजे इथं तुम्ही कुठलीही गोष्ट भगवंतासाठी करता आहात, त्यांच्या आनंदासाठी करता आहात, तेव्हा ते अधिक श्रेष्ठ आहे असं इथे भगवंत म्हणत आहेत. म्हणजे तुम्ही एकीकडे तुम्ही म्हणाल की मी संन्यास घेतला आहे, मी कुठल्या तरी हिमालयात गेलो, वनात गेलो आणि तिथे बसून मी तपस्या करेन आणि घोर तपस्या करेन वगैरे त्याच्यापेक्षा आणि जर ती तपस्या करत असताना जर तुमच्या मनावर नियंत्रण नसेल, तुमच्या इंद्रियांवर नियंत्रण नसेल, इंद्रिय विषयांवर नियंत्रण नसेल, पण मग अशा त्यागाला, अशा तपस्येला अर्थ नाही किंवा तो एक मिथ्याचार आहे. पण तेच तुम्ही कर्म करता आहात, प्रपंचामध्ये आहात. आपण नेहमी आपल्याला तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, प्रपंच करावा नेटका. प्रपंच करता करता परमार्थ साधणं. आणि मग आपण कुठलाही कर्म करता करता ते कृष्ण भावना भावित कसं होईल ते करून आपण जर भक्ती मार्गाकडे गेलो किंवा भगवंताच्या आनंदासाठी ते कर्म केलं तर ते अधिक श्रेष्ठ आहे असं भगवंत सांगत आहेत. आणि मग आपण लगेच पुढचा श्लोक बघणार आहोत. यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोकोयम कर्म बंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाही तर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत आहे ठरते. म्हणून हे कौंतेय, तू आपल्या नियमित कर्माचे पालन विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त होशील. इथे तुम्हाला शेजारच्या चित्रामध्ये एक दिसत आहे
की हे जे चित्र आहे, हे वर्णन जे आहे, तर हा राजसूय यज्ञ होता. म्हणजे युधिष्ठिर महाराजांनी केला होता आणि तेव्हा तिथे नारद मुनी आले होते आणि नारद मुनींना त्यांनी प्रश्न विचारला होता, की मी भगवंताला कसं प्रसन्न करू किंवा मी हे राज्य कसं सांभाळू आणि कसं अ, पुढे सगळं माझ्या प्रजेची त्यांना सुखासाठी कसं करू, काय करू? असा प्रश्न त्यांनी विचारला होता. तेव्हा नारद मुनींनी युधिष्ठिर महाराजांना खूप सुंदर उत्तर दिलं होतं. नारद मुनी सांगता आहेत, की तुझं हे राज्य मुळी तुझं नाहीच आहे. हे भगवंतांनी तुला राजा बनवलं आहे आणि तुला ते भगवंताचं राज्य सांभाळायचं आहे. त्यांचं राज्य सांभाळण्यासाठी तुला राजा बनवलेला आहे आणि अशा भावनेतून जेव्हा तू कर्म करशील, राज्य करशील, तेव्हा निश्चितच तू कुठल्याही कर्मबंधनामध्ये अडकणार नाही आणि तुझ्या सगळे जे प्रजाजन असतील सगळे ते सुद्धा आनंदी राहशील. असं इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. म्हणजे इथे नारद मुनींनी सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला असं इथे समजतं ह्या गोष्टीवरून, की आपण जे कर्म करतो, आपण कर्मकांड ज्याला म्हणतो, की आपण बऱ्याच वेळा आपण सतत काहीतरी कर्म करत असतो, कृती करत असतो. असं होत नाही, की आपण शांत बसलो आहोत. नाही, मनात काहीतरी विचार असतात. काहीतरी आपण कर्म करतच असतो. आणि मग ते कर्म कसं आहे, तर ते आपण भगवंताच्या आनंदासाठी किंवा भगवंताला स्मरून केलं, कृष्ण भावना भावित अशा जर ते कृती असेल, अशी जर ते कर्म असेल, क्रिया असेल, तर त्या त्या बंधनात आपण अडकणार नाही. पण आपण तसं न करता ते मी करतो आहे, माझ्या आनंदासाठी करतो आहे आणि असं जर आपण केलं, तर निश्चित आपण त्याच्या बंधनात अडकतो. मग त्या कर्माचं जे काही फलित जे आहे, त्याच्या बंधनामध्ये आपण अडकतो. जे काही परिणाम जे आहेत, त्या परिणामांच्या बंधनात आपण अडकतो. पण तेच जर अडकायचं नसेल, तर तुम्ही ते कर्म जे आहे, त्याचं फळ जे आहे, ते तुम्ही भगवंताला अर्पण करा. म्हणजे तुम्ही ते निष्काम कर्म करा, असं कुठेतरी इथे भगवंत किंवा सांगता आहेत. आणि मग आपल्याला आता मग कर्माचे पण प्रकार आहेत. मग 5 प्रकारची कर्म आहेत. 5 प्रकारची म्हणजे विहित कर्म ज्याला आपण म्हणतो किंवा प्रिस्क्राईब्ड ड्युटीज आपण ज्याला म्हणतो, तर त्याचा त्या काय आहेत 5 प्रकारच्या आहेत. एक आहे ऋषी ऋण आहे किंवा ऋषी यज्ञ कर्म आहे. त्याच्यानंतर पितृयज्ञ किंवा पितृ ऋण आहेत. त्याच्यानंतर ब्रह्म, भूत आणि नर. म्हणजे आपल्याला जी विहित कर्म जी सांगितलेली आहेत, की जी आपण ऋषी-मुनींनी किंवा आपल्याला वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये जे लिहून ठेवलेलं आहे, तर त्यांनी सांगितलेल्या गोष्टी त्या पद्धतीने तसंच्या तसं पालन करणं किंवा त्याचं आचरण करणं, ते ऋषी ऋण आहे किंवा ते ऋषी यज्ञ, ऋषी कर्म आहे. त्याच्यानंतर काही कर्म जी असतात ती पितरांसाठी आता तर पितृपक्ष सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आपण काही गोष्टी करतो, तर त्या म्हणजे आपले जे अ, पूर्वज आहेत, तर त्यांना मुक्ती मिळावी किंवा त्यांच्या प्रित्यर्थ आपण काही विधी पार पडतो, तर ते आहेत पितृऋण. त्याच्यानंतर पितृकर्म, त्याच्यानंतर ब्रह्म म्हणजे आपण देवांसाठी आपण त्यांच्या आनंदासाठी आपण काही पूजा-विधी करतो, काही आनंद करतो, ते आहे ब्रह्मकर्म. त्याच्यानंतर भूतयज्ञ म्हणजे काय? तर आपण आपल्या आजूबाजूला पशु, पक्षी, प्राणी जे काही आहेत, आपण त्याला भूतदया म्हणतो की नाही? तर हे जे यज्ञ आहे, हे यज्ञ कर्म म्हणजे भूत यज्ञ आणि नर म्हणजे आपल्या अ, मानवता आपण म्हणतो की आपल्या घरातले असतील, आपले नातेवाईक, आपले कुटुंबीय, शेजारी-पाजारी, मित्र-मैत्रिणी, ऑफिसचे कलीग्स म्हणजे कुठले इतर मनुष्यासाठी आपण जे काही कर्म करतो, जे त्यांच्यासाठी आपण जे करतो ते आहे नर. म्हणजे हे 5 प्रकारचे आपण कर्म किंवा यज्ञ आपण म्हणू शकतो, की हे विहित कर्म आहे. हे यज्ञ कर्म आहे. मग ते ऋषी यज्ञ असेल, पितृयज्ञ असेल, ब्रह्मयज्ञ असेल, भूतयज्ञ असेल किंवा नरयज्ञ असेल. तर हे कर्म करत असणं आपल्याला गरजेचं आहे. पण ते कर्म करत असताना आपण त्याच्या फळाची अपेक्षा न करता फळाचा त्याग करणं गरजेचं आहे. नाहीतर आपण त्याच्या कर्मबंधनात म्हणजे त्या कर्माच्या परिणामामध्ये अडकतो.
मग आता इथे आपल्याला अजून एक आपल्याला हे आपण आपलं कर्म यज्ञ कर्म कसं असतं किंवा कर्माचं यज्ञ कर्म कसं असतं, इथे त्याच्यासाठी एक आपल्याला इथे उदाहरण आहे. तर हे उदाहरण जे आहे, की आपल्याला माहिती आहे, की भगवंताच्या मनापासून किंवा भगवंतांपासून ते जे ज्ञान निर्मिती झालेली आहे, की ते जे तत्वज्ञान आलेलं आहे, तेच वेदांमध्ये आहे. आणि मग वेदांमध्ये इथे आपल्याला आपण शेतकऱ्याचं कर्म जे आहे, त्याचं चक्र आपण इथे बघतो आहोत. तर त्यांनी त्या वेदांमध्ये आपल्याला प्रत्येकाचं काय कर्म आहे किंवा काय त्याग आहे, त्यागाची व्याख्या काय आहे, तर ते तिथे सांगितलेलं आहे. मग त्या वेदांमध्ये जे सांगितलेलं आहे, की शेतकऱ्याचा त्याग काय आहे, तर शेतकऱ्याचं त्याने त्याच्या शेतामध्ये त्याने जो काही तो घाम गाळतो, जे काही कष्ट करतो, मग ती त्या जमिनीची नांगरणी असेल, पेरणी असेल, ते काही खुरपणी काय-काय जे प्रकार असतात, ते सगळं जो जे काही करतो, ते जे शेतीसाठी तो जे काही प्रयत्न करतो, तो जो घाम गाळतो, तो त्याचा त्याग आणि त्या त्यागापासून एक छान असा खूप पाऊस पडतो. त्या पावसापासून धान्य निर्मिती होते. म्हणजे त्यांनी जे काही पेरणी केलेली आहे, जे काही कष्ट केलेले आहेत, तर त्याच्यापासून ते पावसाच्या पाण्यामुळे ते खूप छान प्रकारचं धान्य पिकतं. धान्य पिकलं, की आपण त्याच्यानंतर त्याचं आपण घरी आणून ते अन्न शिजवतो आणि त्या शिजवलेल्या अन्नाचं आपण पुन्हा भगवंताला नैवेद्य दाखवतो आणि ते भगवंतालाच अर्पण करतो. म्हणजे जे भगवंतापासून त्यांनी जे आपल्याला ज्या यज्ञविधी सांगितलेल्या आहेत, ज्या कर्मविधी सांगितलेल्या आहेत, त्या करत-करत आपण ते पुन्हा ते भगवंताला अर्पण करून आणि जेव्हा आपण तो प्रसाद म्हणून ग्रहण करतो, म्हणजे आपण हा जो यज्ञ कर्म किंवा आपण जो रोज प्रसाद खाणं हा सुद्धा एक यज्ञ आहे. आणि त्याच्याने काय होतं, आहार शुद्धौ सत्वशुद्धी, सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती. स्मृतिलंबे सर्व ग्रंथीना विप्रमोक्ष. मग आपण जो नैवेद्य दाखवतो, तो प्रसाद दाखवतो, म्हणजे आपला जो रोजचा आपण आहार करतो, जे रोजचं सकाळी संध्याकाळी जे जेवण करतो, नाश्ता करतो, जे काही करतो, ते आपणाला एक श्लोक माहिती आहे, की जाणीजे यज्ञ कर्म वदनी कवळ घेता, नाम घ्या श्रीहरीचे. त्याच्यामध्ये एक अ, हे आहे की उदरभरण नोहे जाणीचे यज्ञ कर्म. म्हणजे हे नुसतं पोटभरीसाठी नाही आहे, तर हे एक यज्ञ कर्म आहे. म्हणजे आपण कर्म जे आहे, तर कर्माचा आपण जे भगवंताच्या आनंदासाठी करतो, तेव्हा त्याचा यज्ञ होतो आणि त्या कर्मयज्ञ आपण जे प्रसाद म्हणून ग्रहण करतो, तेव्हा काय होतं, यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो. म्हणजे आपण हा जो नैवेद्य आपण ग्रहण करतो आहे, तो शुद्ध सात्विक असा आहार होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने काय होतं, तर त्याचं जीवन शुद्ध होतं. म्हणजे नेमकं काय होतं, त्या जीवनशुद्धीमुळे स्मृतींमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते, तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो आणि या सर्वाची परिणिती म्हणून की काय वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होतो. म्हणजे इथे जेव्हा आपलं शुद्ध सात्विक आहार ग्रहण केला, की आपले विचार सुद्धा शुद्ध सात्विक होतात. तशा त्या ऊती निर्मिती होते आणि त्यामुळे शुद्ध विचारांची निर्मिती होते आपल्या बुद्धिपटलावर आणि मग मग अशा शुद्ध सात्विक जेव्हा विचारांची निर्मिती होते, तेव्हा आपलं आचरणही त्या पद्धतीने होतं. तेव्हा आपल्याला त्या शुद्ध सात्विक आचार, विचार म्हणजे आपण खूप छान पद्धतीने काहीतरी आपण शिकतो. जसं आपण आता भगवद्गीता शिकतो आहोत. आपण काहीतरी वाचतो आहे, शास्त्र वाचतो आहे. योग्य काय आहे, हे जाणतो आहे. अजून आपण ज्ञान ग्रहण करायचा प्रयत्न करतो आहे. आणि हे सगळं झालं, की आपण जे ग्रहण करतो, आपण जे वाचतो आहोत, जे आपल्या मनामध्ये शुद्ध सात्विक विचार तयार होत आहेत, ते निश्चितच आपल्याला मोक्षापर्यंत नेत आहेत. आपण तशाच विचारांचं आचरण करतो म्हणजे आपण कुठेतरी नामजप करतो आहोत. नामजप करता करता आपल्यामध्ये अंतर्बाह्य शुद्धीकरण होणार आणि अंतर्बाह्य शुद्धीकरण म्हणजेच आपण कुठलाही मिथ्याचार न करता आपण मोक्ष मार्गापर्यंत जाणार आहोत
आणि म्हणजे आपलं प्रत्येक कर्म जे आहे ते कृष्ण भावना भावित करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर हे सगळं त्यागाचं जे चक्र आहे किंवा यज्ञ कर्म जे आहे त्यामुळे शक्य होतं असं भगवंत सांगतात. आणि मग पुढे म्हणतात की भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेलं अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. मग आता अन्न प्रसाद ग्रहण करणं किंवा भोजन करणं हे एक यज्ञ कर्म आहे. आणि अशा पद्धतीने जे अन्न ग्रहण करतात तर त्यांचं आपण आत्ताच पाहिलं की आहार शुद्धी, त्याच्यानंतर सत्व शुद्धी, हे सगळं आपण आता पाहिलं. पण ज्यांचा याच्यावर मुळात विश्वासच नाही आहे, कोण भगवंत, कोण परमात्मा, आणि काय मी माझ्या आनंदासाठी पोटभरीसाठी मी खाणार चमचमीत काय मला हवं ते खाणार, अशा पद्धतीने अशा विचारांनी जो छान भोजन करतोय, भोजन तर आपण नाही, आपण अन्न ग्रहण करतो आहे, जेवण करतो आहे, तर इथे भगवंत सांगत आहेत तो एका पापाचंच भक्षण करतो आहे. आणि म्हणून आपल्याकडे बघा नेहमी आपण इथे एक आहार शुद्ध सत्वशुद्धी, सत्वशुद्ध ध्रुवास्मृती, आपण हा जो श्लोक जेव्हा वाचतो किंवा याचा अर्थ जेव्हा आपण समजून घेतो तेव्हा तुमच्या लक्षात येईल किंवा आता हा श्लोक शिकत असताना तुमच्या लक्षात येईल. आपल्याला प्रत्येक वेळी बघा नेहमी गृहिणींना स्पेशली सांगण्यात येतं की तुम्ही जेव्हा जेवण बनवत असतात, स्वयंपाक बनवत असतात, तेव्हा तुम्ही मनामध्ये जप करा किंवा हल्ली वेगवेगळे आपल्याकडे साधनं आहेत, उपकरणं आहेत की तुम्ही मोबाईलवर काहीतरी जप लावा, काहीतरी देवाचं लावा आणि ते ऐकता ऐकता तुम्ही आनंदाने तुम्ही स्वयंपाक करा आणि तो सगळ्या घरातल्या लोकांना तृप्त करा. त्याचं कारणच ते आहे. कारण की ते यज्ञ कर्म म्हणून आपण एक अन्न ग्रहण करत असतो. मग आता हे कर्माचं हे विहित कर्म कसं आहे ते पण इथे भगवंत सांगत आहेत. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात. म्हणजे पावसापासून उत्पन्न होतो, पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतं. म्हणजे हे एक त्यागाचं चक्र जे आहे तर ते आपण जे अन्न ग्रहण करतो आहोत तर ते अन्न कशापासून होतं तर पावसापासून. पावसा कशापासून तयार होतं तर यज्ञापासून. म्हणजे हे चक्र कुठेतरी सतत सतत सुरू आहे. आणि म्हणून हे सॉरी पूर्वीच्या काळी जर तुम्ही आता आपण बरेचसे तुम्ही कुठलं भगवद्गीता किंवा भागवतम वाचत असाल, भगवद्गीतेपेक्षा भागवतमच्या कथा वाचत असाल किंवा तुम्ही कुठल्या टीव्हीवर बऱ्याचशा सिरियल लागतात हल्ली निघालेल्या आहेत, तर त्यातल्या कुठल्या तुम्ही बघितल्या असतील तर पूर्वीच्या काळी बघा ते मोठमोठे असे यज्ञ करायचे आणि त्या यज्ञ कुंडातून मग ते त्या प्रतिदेवतांना प्रसन्न करून मग ते पाऊस पाडला जायचा, हे जायचं. तर प्रत्येक काळामध्ये वेगवेगळे प्रकारचं यज्ञ कर्म होतं की ते आवाहन केलं जायचं आणि त्या पद्धतीने ते यज्ञ कर्म होतं. प्रत्येक काळामध्ये वेगवेगळं होतं, प्रत्येक युगामध्ये वेगवेगळं होतं. आता आपण कलियुगात आहोत. मग कलियुगामध्ये काय यज्ञ कर्म आहे तर हे श्रीमद भागवतम मधल्या 11व्या स्कंदामधल्या जो 5वा अध्याय आहे त्यातल्या 32व्या श्लोकात सांगितलेलं आहे. यज्ञै संकीर्तन प्रायैर्यजन्ति हि सुमेधसः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. भागवतमच्या 11व्या स्कंदामध्ये सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये नाम संकीर्तन म्हणजे नामाची कास धरा. आपल्याला प्रत्येक ठिकाणी तुम्ही कुठेही जा, कुठल्या मंदिरात सुद्धा असे पाटी लिहिलेले असे बोर्ड लिहिलेले असते, तुम्ही कुठेही गेलं तर ते तुम्हाला सांगतात की तुम्ही हरिनाम घ्या, तुम्ही नाम घ्या, नामाची कास धरा. त्याचं कारण असं आहे की श्रीमद भागवतम मध्ये सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये एकच यज्ञ कर्म आहे, एकच विहित कर्म आहे आणि तुम्हाला नाम घ्यायचं आहे. आणि म्हणून आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा नामजप, हा 16 अक्षरी नामजप जो आहे तो आपल्याला सांगितलेला आहे.
आणि तो जप करण्यासाठी किंवा ते करण्यासाठी आपण ज्या चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे जे अनुयायी आहेत, तो जो भक्तवृंद जो आहे, तर आपण त्यांना आवाहन करतो किंवा त्यांना वंदन करतो आणि म्हणून आपण जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद आपण त्यांना वंदन करतो आणि त्यानंतर आपण हा एक माळ जप करतो. आणि मग हा जप करताना म्हणजे की हे जे नामजप जे आहे, हा आपल्याला कलियुगाचं आपलं विहित कर्म आहे, यज्ञ कर्म आहे. आणि ते नुसतं भागवतामध्ये सांगितलेलं आहे का? तर नाही. भगवद्गीतेतही सांगितलेलं आहे, यज्ञानाम जप यज्ञोस्मी. जेव्हा आपण विभूती योग, जेव्हा आपण 10वा अध्याय शिकणार आहोत भगवद्गीतेचा, विभूती म्हणजे ऐश्वर्य, वेगवेगळे भगवंतांची अनंत ऐश्वर्य आहेत. त्याच्यातला आपण जो नामजप करतो त्या नामामध्ये भगवंत आहेत, तिथे भगवंत वास करतात. यज्ञानाम जप यज्ञोस्मी. तर असं भगवंत सांगत आहेत. आणि मग म्हणून भगवंत इथे सांगत आहेत, म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजेत. कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. म्हणून इथे भगवंत सांगत आहेत, काय सांगत आहेत, की आपण जे कर्म जे आहे ते कुठल्याही फळाची अपेक्षा न करता केलं पाहिजे. म्हणजे त्याच्या फळाचा, कर्मफळाचा आपल्याला त्याग करायचा आहे. त्या प्रलोभनांचा, त्या कर्माभोवती असलेली जी प्रलोभनं आहे, जी अपेक्षा आहे, जी फळाची इच्छा जी आहे, तर तिचा आपल्याला त्याग करायचा आहे. तर असं जेव्हा आपण कर्म करू तेव्हा निश्चितच आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होईल. आपल्याला जे विहित कर्म सांगितलेले आहेत, ते करता करता आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. प्रपंच करता करता आपल्याला परमार्थ साधायचा आहे आणि निश्चितच हे करताना आपल्याला परमेश्वर प्राप्ती होईल. इथं आपल्याला पुन्हा एकदा प्रभुपाद यांचं उदाहरण आहे, की त्यांनी त्यांचा प्रपंच केला, त्यांनी संन्यास आश्रम घेतला, त्यांनी ते परदेशात गेले, ते वयाच्या 70 मध्ये परदेशात गेले, जिथे आपण रिटायर्ड होऊन घरामध्ये टीव्ही सिरियल बघत बसतो, मॅच बघत बसतो, अशा वेळेस ते घराच्या परदेशामध्ये गेले, देशाच्या बाहेर गेले आणि त्यांनी अनेक इस्कॉन सारखी संस्था स्थापन केली, अनेक ठिकाणी मंदिरं बांधली, वेगवेगळी पुस्तकं, वेगवेगळे ग्रंथालय तयार झाले. फॉरेन जिथे भगवंत कोण आहेत, कृष्ण कोण आहेत हे माहित नव्हतं आणि ते करता करता निश्चितच त्यांच्या रूपाने त्यांनी तेव्हा झाड लावलं. आज संपूर्ण जग आहे त्या झाडाची फळं खातो आहे. आपण असं म्हणू शकतो. आज आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत. आपण घर बसल्या आपल्याला भगवद्गीतेचं ज्ञान आपल्याला मिळतं आहे. आपल्याला वाचायला मिळतं आहे. आपल्याला ऑनलाईन अनेक पुस्तकं अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमच्या घराजवळ, तुमच्या शहराजवळ कुठे इस्कॉनचं मंदिर असेल, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या संपूर्ण शास्त्रांचं ज्ञान, तिथे ज्ञानाचा भंडार आहे. तुम्ही फक्त जायचं आणि ते पुस्तक घ्यायचं आणि आपल्या घरी वाचायचं. तुम्हाला अनेक गोष्टी अवेलेबल आहेत. म्हणजे त्यांनी कुठलाही नेता किंवा कुठलाही आदर्श व्यक्ती कसा असतो, की ते आपल्याला इथे आता भगवंत सांगतात, की तुम्ही तुमचं कर्म करा आणि तुम्ही परमेश्वराची प्राप्ती करा. आणि मग असे इथं हे सांगत असताना आपल्याला भगवंत पुन्हा सांगत आहेत, की मग हे असं तुला का करायचं आहे? कारण की तुला लोकांसाठी एक आदर्श व्हायचं आहे. जसा प्रभुपाद आज आपल्याकडे एक आदर्श म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, एक गुरु म्हणून बघतो आहे. तशाच पद्धतीने अर्जुन जे आहेत, की अर्जुनाला एक नेता, एक राजा, तर मग एक राजा, एक नेता कसा असावा, एका त्याचा आदर्श अनेक लोक फॉलो करत असतात. मग यद्यत आचरती श्रेष्ठः तद्देव यद्यत आचरती श्रेष्ठ तद्देव तरोजन स यत् प्रमाणम कुरुते लोक तत् अनुवर्तते. लोक तत् अनुवर्तते म्हणजे लोक तुमचं अनुकरण करणार. कोणाचं? यद्यत आचरती श्रेष्ठा. मग जसा एक नेता त्याचं वर्तन असेल, त्याची वागणूक असेल, त्याचं जे काही आचरण असेल, मग श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते
त्यानुसार सारे जग कार्य करत असते. मग बघा नेता कसा असावा म्हणजे भगवद्गीतेत काय नाही आहे. आपण पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की आपल्या आजूबाजूला आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडत असतं किंवा ज्या काही गोष्टी आपण अनुभवतो आहेत, वाचतो आहेत, बघतो आहे, तर एक जीवनशैली, जीवनाची पुस्तिका आपण म्हणू शकतो ती या भगवद्गीतेमध्ये आहे. मग नेता कसा असावा? एस्पेशली आजच्या आपल्या काळामध्ये जर आपण बघितलं तर एक नेता कसा असावा, तर त्याचा आदर्श तो तो त्याच्यावर किती जबाबदारी आहे, की तो एक नेता आहे म्हणजे त्याचं आचरण कसं असलं पाहिजे, की त्याच्या आचरणाने त्याला अनेक अनुयायी, अनेक फॉलोअर्स जे आहेत ते त्याला फॉलो करणार आहेत, त्याचं अनुसरण करणार आहेत. सामान्य जन एक राजा कसा असावा, त्याला त्याची प्रजा जी आहे ती त्याला फॉलो करणार आहे. त्यामुळे अर्जुनाला इथे भगवंत सांगतात, की "अर्जुना, तुझं आचरण तू जर युद्धभूमीवरून पळून गेलास, शस्त्र सोडून पळून गेला, तर उद्या तुझ्या सोबत इथे." आपण पहिल्याच अध्यायात पाहिलं होतं त्यक्त जीविता. त्याचा अर्थ असा आहे, की इथं मी एकतर वीरगतीला प्राप्त करेल, नाहीतर मी माझ्या राजाला जिंकून देईन. मग अशा हातामध्ये मृत्यू घेऊन आलेल्या तुमच्यासाठी मरणाला तयार झालेल्या अशा या प्रजेचं, अशा या सैन्याचं काय होईल जर तू ते कुठे किती सैरावैरा पळतील आणि नाहक त्यांना पक्ष जो आहे किंवा सेना जी आहे ती त्यांना नाहक त्यांच्यावर काय म्हणू शकतो हत्यार उपसेल आणि त्यांचा तिथे मृत्यू होऊ शकतो. तर त्यांचं काय होईल? त्यामुळे तू एक आदर्श नेता हो, की तुझं जे आचरण असेल तेच आचरण ही सेना करणार आहे. त्यामुळे तुला तुझ्या वर फार मोठी जबाबदारी आहे, की तू युद्धभूमीवर इथे थांबायचं आहे का तू शस्त्रत्याग करून पळून जायचं आहे. आणि मग म्हणजे आपलं विहित कर्म करणं किती गरजेचं आहे, हे भगवंत कुठेतरी सांगत असताना पुन्हा एकदा सांगत आहेत, की जर मी माझा मग त्यांनी स्वतःचं उदाहरण दिलं, तर मी माझं कर्म नियमित नाही केलं, तर आपली तुमची हे जे भौतिक प्रपंच आहे किंवा ही जी भौतिक सृष्टी आहे किंवा हे ब्रह्मांड जे आहे, हे इतकं शांत पद्धतीने सुरू आहे. तर हे जर मी माझं नियमित कर्म नाही केलं, तर तिथं किती हाहाकार माजेल, तिथे किती अशांतता पसरेल, किती विनाश होईल, याचा तू विचार करू शकतो का? की हे हे ग्रहलोक नष्ट होऊ शकतात. तिथे अनावश्यक अशी लोकसंख्या पसरू शकते. त्याच्यानंतर हे जे सृष्टीचक्र आहे, हे जे ब्रह्मांडाचं चक्र जे आहे, तर हे सुद्धा नियमित चालणार नाही आणि सगळीकडे प्रलय होईल आणि काय होईल? त्या जीवांचं काय होईल? त्या 84 लक्ष योनीचं काय होईल? सगळ्या सृष्टीचं काय होईल? हा जो भौतिक प्रपंच आहे याचं काय होईल? आणि किती अशांतता, अराजकता ज्याला आपण म्हणतो ती पसरेल चहूकडे. तर ह्या सगळ्या जर मी माझं कर्तव्य कर्म नीट पद्धतीने नाही केलं, तर हे निश्चित होईल. त्यामुळे जन्म आणि मृत्यू ह्या 2 गोष्टी ज्या माझ्या हातात आहेत, ते कर्तव्य मला करणं गरजेचं आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. मग पुढे ते सांगत असताना पुन्हा सांगत आहेत, की नियत कर्माच्या फळामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचं मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने कर्म थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. मग इथे आपल्याला सांगितलं आहे की आपण उगाच कोणाला जबरदस्ती करू नये. म्हणजे आपण आता कुठेतरी आज तुम्ही भगवद्गीता शिकलं, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय सुरू झाला आणि लगेच घरामध्ये सुरू झालात किंवा इव्हन तुम्ही स्वतःला सुद्धा किंवा आजूबाजूच्या लोकांना, "नाही रे, जा मंदिरात जा, हे वाच, ते वाच, हे घे नामजप कर." नाही. आपल्याला ग्रॅज्युअली हळू लोकांना मध्ये परिवर्तन करायचं आहे. नाहीतर काय होईल, जबरदस्तीचं आपण राम करायला लागलो, की हौशे नवशे गवशे. म्हणजे त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही जर बघितलं तर पहिल्या दिवशी क्लासमध्ये उपस्थिती भरपूर असते आणि मग गळत 18व्या दिवसापर्यंत जे
ज्यांना खरंच इच्छा आहे मनापासून शिकायची किंवा काहीतरी करायची, तेच 18व्या दिवसापर्यंत पूर्ण टिकून राहतात. नाहीतर जे हौशे-नवशे असतात ते त्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशीच ते नंतर गायब होतात. आपल्याला तसं करायचं नाही आहे. आपल्याला जो बदल घडवायचा आहे, तो आपल्याला चिरंतन टिकणारा असा लाँग टर्मसाठी हवा आहे. त्यामुळे इथे तुम्हाला एक छोटंसं उदाहरण आहे. शेजारच्या चित्रात तुम्हाला दिसत असेल बघा. तर तो एक छान नारळाचं झाड आहे, मस्त नारळं लागलेली आहेत आणि तो नारळवाला जो आहे तो नारळ काढतो आहे. तर आपण त्याला असं सांगायचं, की "नाही हां, एवढे नारळ आलेत, त्यातले तुमच्या गावामध्ये जे कृष्ण मंदिर आहे तिथे नारळ चढवायचे." तर ते असं न सांगता त्यांना असं सांगायचं, "अरे वाह! किती छान नारळं आलेली आहेत." मग तुम्ही असं एक करा, आता तुम्ही काही घरासाठी ठेवाल, काही तुम्ही कोणाला नातेवाईकांना, मित्रमंडळींना वाटाल आणि उरलेले तुम्ही निश्चितच बाजारामध्ये विकायला जाल, हो की नाही? मग एक काम करा, यातलं एक नारळ जे आहे ते आपल्या गावामध्ये जे मंदिर आहे कृष्ण मंदिर, तर तिथे तुम्ही अर्पण करा आणि मग बाकीचे नारळ म्हणजे तुम्ही हळू किंवा वेगळ्या पद्धतीने तुम्ही लोकांना कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी प्रेरित करा आणि मग निश्चितच तुम्हाला अशा कर्मांनी निश्चितच त्यांच्यामध्ये बाह्य आहे. छोट्यातली छोटं आपण कालच तो श्लोक शिकलो, की स्वल्पम अपि धर्मस्य म्हणजे तुमची छोट्यातली छोटं कर्म सुद्धा तुम्हाला तुम्हाला ह्या अंतर्बाह्य शुद्धीकरणासाठी उपयुक्त ठरेल आणि निश्चित आपण असं करता भक्ती मार्गाला पोहोचू शकतो किंवा आपण आपल्या कर्माचा कर्मयज्ञ करू शकतो. पण कसं आहे, की हे सगळं आपण म्हणतो, की हे कर्म भगवंताला अर्पण करायचं किंवा भगवंताच्या आनंदासाठी करायचं वगैरे. हे सगळं कितीही आपण वाचलं, कितीही आपण पाहिलं, तरी शेवटी काय होतं, की आपल्याला कुठेतरी मनात नेहमी विचार असतो, की नाही, "अरे, हे तर मी करतो आहे, मी सगळं केलं आणि मग मी क्रेडिट भगवंताला का देऊ? मी अभ्यास केला, मला मार्क मिळाले, मला छान नोकरी लागली, मग मी हे केलं, मी प्रॉपर्टी केली, मी घर घेतलं, मी गाडी घेतली, मी इथे फिरायला गेलो, आई-वडिलांना चारधाम यात्रा करून आणली, हे केलं, ते केलं." आपण ही ढीगभर लिस्ट लावतो. मी अभ्यास केला, मी चांगल्या पद्धतीने काम केलं, मला प्रमोशन झालं. मी अनेक गोष्टी आपण सांगत असतो. मुद्दा काय आपण, मी हे केलं म्हणून असं झालं. त्याच्यावर भगवंत सांगताहेत, मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो. मी केलं. पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्म केली जातात. मग आपल्याला इथे भगवंत सांगताहेत, की आपण हे जे कर्म करत असतो, तर नेहमी असं वाटत असतं, की मी कर्ता आहे आणि पण ते तसं नसून आपण रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण ह्या 3 गुणांमध्ये आपण ह्या 3 गुणांच्या बंधनात आपण अडकलेलो आहोत आणि त्या 3 गुणांद्वारे आपली कर्म होत असतात. आपण 13व्या आणि 14व्या अध्यायामध्ये आपण हे शिकणार आहोत. नेमकं म्हणजे काय? पण आता आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे, की 3 गुणांद्वारे आपली प्रत्येक कर्म केली जातात किंवा ते 3 गुण जे आहेत ते आपलं रोजचा व्यवहार, आपल्या क्रिया, प्रतिक्रिया आपण पटकन रिएक्ट होतो बघा. तर हे सगळं ते त्या 3 गुण नियंत्रित करत असतात. त्यांच्या बंधनाखाली आपण आहोत. आपण एखाद्या पपेटप्रमाणे आहोत आणि मग लगेचच इथं अर्जुनाचा म्हणून प्रश्न आहे. अर्जुन म्हणतायत, "हे वृष्णीवंशजा, कशामुळे मनुष्य त्यांची इच्छा नसतानाही जणू काही बळेच पापकर्म करण्यास प्रेरित होतं?" मग अर्जुनाचा प्रश्न असा आहे, जो आपल्या मनातही कुठेतरी असतो. बऱ्याच वेळा असं होतं, "अरे, मी असं कसं रिएक्ट झालो? मी असं कसं वागलो? असं तर नव्हतं करायला पाहिजे." किंवा आपण बोलून जातो आणि मग नंतर आपल्याला पश्चाताप होतो. हे कशामुळे होतं, की आपण त्या एका कठपुतलीप्रमाणे ते 3 गुण जे आहेत, ते आपल्याला त्या गोष्टी करायला, ते कर्म करायला भाग पडत असतात. आणि त्याचं कारण असं आहे, म्हणून इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे, "अनिच्छेन बलात् धूम्रेणाव्रियते बहिर्यथदार्शे मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेने दमावृत्तम." ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टिला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. तुम्हाला इथे बघा 3 उदाहरणं आहेत.
त्या आरशावर संपूर्ण अशी धूळ पसरलेली आहे. त्यामुळे आपलं प्रतिबिंब आपण बघू शकत नाही. त्या अग्नी तिथे आहे आणि अग्नीचा जो धूर झालेला आहे, त्या धुरामुळे आपल्याला सगळं धूरमय झालेलं आहे. आपल्याला पलीकडचं काही दिसत नाही आहे. किंवा एखाद्या मातेच्या उदरामध्ये जो गर्भ असतो, तर त्या संपूर्ण वारेने त्याला वेष्टन लागलेलं एक आवरण तयार झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यात तो अडकून बसलेला आहे. तर हे सगळं कसं, हे आवरण कसं आहे, तशी काम इच्छा आपल्यामध्ये असलेली काम वासना, आपल्यामध्ये असलेली महत्वाकांक्षा, आपल्यामध्ये असलेल्या इच्छा, आकांक्षा ज्या आहेत, त्या अशा जसा हा आरसा कसा असा ती धूर काय म्हणू शकतो त्या धुराने किंवा धूळ जी आहे, तसे घट्ट बसलेली आहे आणि आपण प्रतिबिंब बघू शकत नाही. त्याचं आच्छादन आवरण तयार झालेलं आहे. तसंच ह्या कामवासनेचं, या आकांक्षांचं, या इच्छांचं, या प्रलोभनांचं, या भौतिक प्रलोभनांचं आच्छादन, आवरण आपल्या भोवती तयार झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला त्या त्या कामवासनेद्वारे म्हणू शकतो किंवा इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा जो आहेत, तर त्याचा आपल्या भोवती एक वेष्टन, आवरण तयार झालेलं आहे आणि म्हणून ह्या गोष्टी आपण काय म्हणू शकतो की इथे जे आपल्याला इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की नाही, आपण ज्या कठपुतलीद्वारे आपण हे 3 गुण आपल्याला नियंत्रणात करत असतात की नाही, रजोगुण आणि तमोगुण तर आणि सत्वगुण. पण जेव्हा आपण क्रोध आणि काम जो आहे तो रजोगुण आणि तमोगुणाचा कारक असल्यामुळे आपल्या या कामवासना, क्रोध त्याच्यानंतर प्रलोभनं जी आहेत, इच्छा, आकांक्षा ज्या आहेत, महत्वाकांक्षा आहेत. आपण दुसऱ्या अध्यायात पाहिलेलं आहे, की आपल्या इच्छेचं, आपल्या कामवासनांचं कसं आपण त्या आकांक्षा, त्या इच्छा, मग त्याच्यानंतर त्याच्या आपली वासना, आसक्ती आणि मग कसं हळू-हळू आपलं अधःपतन होतं. आपण ते चक्र आपण पाहिलेलं आहे. तर ह्या कामवासनेच्या आच्छादनाचा आपण सुरुवातीलाच निग्रह करायला पाहिजे, असं इथे भगवंत सांगता आहेत. म्हणून हे भरत शर्भ अर्जुना, इंद्रियांचं नियमन करून पापाचा या महान प्रतीकाचा काम प्रारंभीचा निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. म्हणजे लहानपणीच प्रल्हाद महाराजांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. आपण भागवतम जर कधी शिकलो किंवा प्रल्हाद महाराजांची गोष्ट जर कधी वाचली, तर तिथे आपल्याला लक्षात येईल की त्यांनी बालपणीच सांगितलं होतं की काम वासना किंवा आपल्या ह्या कामाचा जो निग्रह आहे, या भौतिक प्रलोभनांना आपण तिथेच आपण जेव्हा लहान असतो, तेव्हाच त्या इंद्रियांना आपण त्यांच्यावर कंट्रोल आणला पाहिजे, त्यांना संयमित केलं पाहिजे आणि प्रारंभीच म्हणजे आपण लहान असतानाच ह्या गोष्टींवर नियंत्रण आणून आपण भगवंताच्या भक्तीमध्ये लीन झालं पाहिजे. त्यांची भक्ती करायला सुरुवात केली पाहिजे, त्यांची सेवा करायला सुरुवात केली पाहिजे आणि मग हळू आपण निश्चितच आत्मसाक्षात्काराकडे आपण वाटचाल करू किंवा आपल्याला हळू कर्माद्वारे ज्ञान, ज्ञानाद्वारे ध्यान, ध्यान काय आहे, अष्टांग योग जो आपण 6व्या अध्यायात शिकणार आहोत आणि ध्यानाद्वारे हळूहळू आपण त्या भगवंतापर्यंत पोहोचणार आहोत किंवा ध्यानाद्वारे आपण आपल्यामध्ये असलेल्या आपण चतुर्भुज रूपी परमात्मा आपल्या अंतरांगात आहे, ज्याला आपण शिरोदक्षाय विष्णू सुद्धा म्हणतो, तर त्याचं आपल्याला दर्शन होणार आहे, ज्यालाच आपण आत्मसाक्षात्कार म्हणतो. आणि हळूहळू ह्या साक्षात्कार झाल्यानंतर निश्चित आपण मार्गावर किंवा मोक्ष प्राप्तीसाठी आपण पुढे वाटचाल करणार आहोत. तर हे सगळं जे आहे हे करण्यासाठी आपल्याला आपल्यामध्ये असलेला क्रोध, आपल्यामध्ये असलेला काम वासनेचा आपल्याला निग्रह लहानपणीच करायचा आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग हे करण्यासाठी आपल्याला काय सांगितलेलं आहे, इंद्रियाणी पराण्याहुरींद्रियेभ्य परम मन, मनस्तस्तु परा बुद्धी, बुद्धे परस्तस्तु स. मग कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे, बुद्धी मनापेक्षा आणि आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. तर इंद्रिय जी आहेत ही आपली स्थूल शरीर
आपण कालच आपण पाहिलं आपलं शरीर जे आहे ते स्थूल शरीर म्हणजे आपण शरीर नाही आत्मा आहोत. बरोबर? आपण उद्याच्या भागात बघणार आहोत, की आपण स्थूल शरीर किंवा आपला जड देह जो आहे, तर कार्य करणारी आपली ही जी इंद्रिय जी आहेत, याच्यापेक्षा श्रेष्ठ काय आहे? मन. मनापेक्षा श्रेष्ठ बुद्धी. बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा. तो दिसायला जरी बुद्धी पेक्षा सूक्ष्म आत्मा आहे. आत्म्यापेक्षा मनापेक्षा सूक्ष्म बुद्धी आहे आणि आपल्याला आता माहिती आहे, की मन जे आहे हे सूक्ष्म शरीराचा कारक आहे आणि आपले जे कर्मेंद्रिय आहेत किंवा आपली इंद्रिय आहेत किंवा कर्मेंद्रिय आपण जे आहेत ते आपल्या स्थूल शरीराचा भाग आहे. तर हे आपण इथे सांगत असताना आपण एक छान इथे उदाहरण बघणार आहोत, की आपली ही इंद्रिय कशी कार्यरत असतात किंवा आपण तर कर्म करत असतो. आपण बऱ्या आपल्या इथल्या आपल्या आजूबाजूचे किंवा आपण लोकं किंवा त्यांची जर आपण जीवनशैली पाहिली, तर बऱ्याच जण हे शारीरिक स्तरावर असतात. म्हणजे आपलं जीवन जे आहे, ते फक्त खाणं त्यांचं जे काही जीवनशैली आहे किंवा दिवसभर म्हणजे खाणं, झोपणं ह्या पद्धती ज्या आहेत, की इंद्रिय तृप्तीसाठी, इंद्रियांच्या उपभोगासाठी, इंद्रियांच्या सेवेसाठी त्यांचं जीवन ते व्यतीत करत असतात. मग व्यसनं करत असतील, म्हणजे दिवसभर त्यांचं ते उशिरा उठणं, त्याच्यानंतर म्हणजे त्यांची जीवनशैलीच तशी असते. तर हे सगळे शारीरिक स्तरावर असतात आणि आपल्या इंद्रियांच्या सेवेमध्ये व्यग्र असतात, व्यस्त असतात. असे हे लोक असतात, हे शारीरिक स्तरावर असतात. त्याच्यानंतर त्यातले काही लोक जे असतात, ते थोडेसे पुढच्या टप्प्यावर म्हणजे इंद्रिय स्तरावर असतात. हे सगळे टप्पे किंवा हे सगळे आवरण आपल्यामध्ये आहेत. मग याच्यातलं आपल्याला योग्य-अयोग्याची जाण किंवा आपण आपल्या इंद्रियांवर थोडासा संयम घालू शकतो किंवा आपण त्यांच्यावर काही गोष्टी ज्या आहेत, की हे नाही केलं पाहिजे, हे केलं पाहिजे किंवा आता आपण पाहिलं, की शारीरिक स्तरावरती अनेक व्यसनं करतायत, कोण स्मोकिंग करत आहे, कोण वेगवेगळ्या. पण जे इंद्रिय स्तरावर असतात त्यांना असं वाटतं, की नाही स्मोकिंग नाही केलं पाहिजे किंवा आपण त्याच्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा ते योग्य नाही, ते अयोग्य आहे. तर आणि मग म्हणून ह्या गोष्टींवर थोडंसं इंद्रियांवर नियंत्रण आणायचं काम मग ते असे जे असतात ते इंद्रिय स्तरावर असतात. मग याच्या पुढचं जे आहे मानसिक स्तर. मग तिथे थोडंसं ते ह्या दोघांपेक्षा थोडे वर. मग असे लोकं कसे असतात, की त्यांना साधारण मग ते मन काय आहे, मग आवडी-निवडी, मग ते काही लोकं छान पद्धतीने गाणी ऐकतील, म्हणजे आपल्या छंद जोपासण्याचं काम ते करतात किंवा कोण खूप सुंदर पद्धतीने ड्रॉइंग, चित्रकला करतो किंवा वाचन करतात, विविध गोष्टी वाचण्याचा प्रयत्न करतात आणि मग अ, असा हा छंद हे असे जे सगळे असतात, की म्हणजे जिथे आतापर्यंत फक्त इंद्रिय स्तरावर कामं होत होती, आता थोडासा तिथे मनाची एंट्री झाली. म्हणजे मानसिक स्तरामध्ये फक्त इंद्रिय नाही, तर मन आहे आणि त्या मनाच्या आनंदासाठी, मनाच्या समाधानासाठी मग आपण कुठेतरी गाणी ऐकली पाहिजे, म्युझिक ऐकलं पाहिजे छान असं, की जे आपल्याला शांत, छान वाटेल, आनंद वाटेल. मनाच्या आनंदासाठी मग आपण वाचन केलं पाहिजे. तर हे सगळं जे आहे हे मानसिक स्तरावर आणि मग त्याच्या पुढचा स्तर किंवा टप्पा जो आहे तो बौद्धिक स्तर. मग तिथे आपण वाचतो किंवा जे आपण ऐकतो, मन आनंदी असेल तर आपल्याला मनापेक्षा श्रेष्ठ बुद्धी आहे किंवा मनापेक्षा सूक्ष्म बुद्धी आहे. मग त्या बुद्धीमध्ये जे आचार-विचार तयार होतात, मग आपण विचार करू लागतो, चांगलं काय आहे, योग्य काय आहे, विहित कर्म काय आहे, हे आपण जिथे जाणतो, तो बौद्धिक स्तर. आणि मग तिथे आपल्याला योग्य-अयोग्याची जाण समजल्यावर आपल्याला असं कुठेतरी आपल्या वाचनात आलेलं आहे, की आपण आध्यात्मिक जग काय आहे, भौतिक जग काय आहे, नामजप केला पाहिजे. आपण मोक्ष काय आहे, हे सगळं जेव्हा आपण जाणतो आणि आपण अध्यात्माकडे वळतो किंवा आपण भगवंताची सेवा करायला लागतो किंवा आपण नामजप करायला लागतो आणि हे करता आपल्याला मग हळू प्रगती होता
याच्याही वरचा टप्पा म्हणजे आध्यात्मिक स्तर. आणि मग अशातलेच जे पुढे पुढे जातात, अध्यात्माचा प्रवास पुढे पुढे हळूहळू त्यांचा उत्तम सुरू आहे. त्यांना भगवंत कोण आहेत किंवा आपल्यामधला जो परमात्मा स्थित आहे, तर त्याचा कुठेतरी आत्मसाक्षात्कार होतो किंवा त्याच्या आत्मसाक्षात्कारासाठी जे वाटचाल करतात आणि त्यांना जो आनंद आहे, तो आध्यात्मिक सच्चित आनंद जो आहे, त्याची अनुभूती घेण्याचा प्रयत्न करतात किंवा ती अनुभूती ज्यांना येते, असे सगळे जे आहेत हे हे आध्यात्मिक स्तरावर आहेत. तर हे असे वेगवेगळे टप्पे, वेगवेगळे स्तर जे आहेत, हे आपल्या भोवती आहेत. आणि मग आता इथे तुम्हाला हा एक रथ दिसतो आहे बघा. तर आपला कंठोपदशामध्ये हे वर्णन आहे ऍक्च्युली, की आपलं मन, शरीर, आपली बुद्धी, आत्मा आणि ही आपली इंद्रिय, ही 5 इंद्रिय जी आहेत, जी कर्मेंद्रिय आहेत. मग डोळा, त्याच्यानंतर नाक, त्याच्यानंतर कान, त्वचा आणि तोंड. म्हणजे हे जे 5 आपली इंद्रिय जी आहेत आणि त्याचे इंद्रिय विषय जे आहेत, तर हे ह्या रथाच्या घोड्याप्रमाणे आहेत. ह्या रथाला जो लगाम जो बांधलेला आहे, ह्या घोड्यांना जो लगाम बांधलेला आहे, ते म्हणजे आपलं मन आहे. आणि ते कोणाच्या हातात आहे, तो लगाम कोणाच्या हातात आहे, तर तो आपल्या बुद्धीच्या हातात आहे. आणि त्या रथावर तुम्ही जर बघितलं असेल, तर त्या पॅसेंजर सीटवर बसलेला कोण आहे, तर तो आपला आत्मा आहे. आता तुम्हाला चित्रात असं दिसायला दिसतं आहे, की त्याने असा तो आत्मा असा भयभीत झालेला आहे, की अचंबित झालेला आहे, की अरे हे घोडे कुठे चालले? मला हे कुठे घेऊन जात आहेत? म्हणजे आपल्या थोडक्यात सांगायचं म्हणजे जर हे 5 इंद्रिय जे आहेत, तर ते जे नियंत्रणामध्ये नसतील, हे 5 घोडे जे आहेत, ते जर असेच इकडे-तिकडे सैरावैरा पळू लागले, तर मग तो पॅसेंजर सीटवरचा जो आत्मा जो आहे, त्याचं गंतव्यस्थान कुठे असेल, त्यांना तो रथ कुठे घेऊन जाईल, हो की नाही? पण तेच जर हे 5 घोडे जे आहेत, ते एका सुसूत्र पद्धतीने एका विशिष्ट रस्त्यावरून उत्तम पद्धतीने त्यांनी सांगितलेल्या काही नियमाप्रमाणे ते चाललेले आहेत किंवा काय तर निश्चित आणि तो लगाम सुद्धा जो आहे, तो व्यवस्थित ओढता येतो आहे किंवा व्यवस्थित ती बुद्धी ते सगळ्यांना घेऊन जात आहे, तर आपल्या आत्म्याचं गंतव्यस्थान काय असेल? निश्चितच मोक्षप्राप्ती असते. हो की नाही? तर आपल्याला कंठोपदेशामध्ये आपल्याला हे वर्णन आहे आणि ते आपण चित्ररूपाने इथे आपण बघितलेलं आहे. मग आपल्या आजच्या अध्यायामध्ये आपण काय पाहिलं, की अर्जुनाचा पहिला प्रश्न होता, की संन्यास म्हणजे त्याग की कर्म? नेमकं काय करायचं? आणि मग त्याच्यावर भगवंतांनी सांगितलं, की कर्म करायचं. आणि मग कर्म करता करता आपल्याला त्या कर्माचा कर्मयोग, कर्मकांडाचा कर्मयोग करायचा. म्हणजे आपल्याला नेमकं काय करायचं, की आपण जे कर्म करतो आहोत, तर ते भगवंताला अर्पण करायचं किंवा भगवंताला अर्पण करणार, त्याच्या फळाचा त्याग करणार, तर निश्चित त्या कर्माचं यज्ञ कर्म होतं. म्हणजेच त्या कर्माचा कर्मयोग असा होतो. आणि मग हे करत असताना म्हणजे कर्म आपल्याला विहित कर्म जे आहेत ते करणं गरजेचं आहे. मग हे करत असताना भगवंत सांगत आहेत, की मग प्रत्येकानेच हे केलं पाहिजे. पण जो नेता आहे, जो कोणी जो राजा आहे, तर त्याने हे अजून छान पद्धतीने केलं पाहिजे किंवा त्याच्या आचरणामध्ये त्याने जबाबदारीने ह्या गोष्टी त्याचं पालन केलं पाहिजे. कारण अनेक म्हणजे त्याचे अनुयायी आहेत, त्याचे फॉलोअर्स जे आहेत, ते त्याला आदर्श मानतात आणि त्याला फॉलो करतात किंवा त्याचं जसं आचरण असेल, त्या पद्धतीने त्यांचं अनुसरण असतं किंवा त्यांचं आचरण असतं. त्यामुळे त्यांनी ह्या विहित कर्म जे आहेत, ते करणं गरजेचं आहे. आणि मग ते करत असताना आपल्याला आपल्यातला सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे? तर हेही आपण आजच्या अध्यायात पाहिलं, की आपल्यातल्या ज्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा ज्या आहेत, जी कामवासना जी आहे, तर ह्याच मोठा आपल्यातला शत्रू आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण.